नमस्कार सर्वांचं मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत अशी आळूवडी कशी बनवायची ही, ती अतिशय सोप्या पद्धतीनं। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। आळूवडी बनवण्यासाठी इथं मी आळूची पानं जी आहेत ती स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर पुसून घेतलेली आहेत। आणि ह्या आळूच्या पानावरती ज्या शिरा ज्या आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत। ही शीर जी आहे ती आपण आता कापून घेऊया। आळू वडी खाजरी बनण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हेच आहे की याच्यावर ज्या शिरा ज्या आहेत त्याच्यामुळं आळू वडी जी आहे ती खाताना आपल्याला खाजरी लागते। त्याच्यामुळं आपण ही शिरा ज्या आहेत त्या याच्या कापून घ्यायच्या आहेत आपल्याला। आता आपण ही पूर्ण कडपर्यंत जी आहे ती कापून घेऊया। आणि आता त्यानंतर ह्या दोन्ही कडेच्या सुद्धा आहेत त्यासुद्धा आपल्याला जेवढं कापता येतील तेवढं कापून घ्यायचे आहेत। आता इथं दोन्ही बाजूच्या शिरा ज्या आहेत त्या मी काढून घेतलेल्या आहेत, हे पहा। आणि ह्या बाकीच्या बारीक ज्या आहेत त्या मऊ आणि नरम आहेत त्याच्यामुळं त्या कोवळ्या आहेत त्याच्यामुळं आपण त्या काढून तशात ठेवून देणार आहोत। आता त्यानंतर आता आपण हे थोडं बेलण्याने लाटणं घेऊन थोडंसं आपण ह्याच्यावर लाटून घेणार आहोत, जेणेकरून ह्यातल्या ज्या बाकीच्या ज्या शिरा आहेत त्या मऊ आणि नरम होण्यासाठी आपल्याला ह्या थोडंसं हे पान जे आहे ते लाटून घ्यायचं आहे। लाटल्यामुळं काय होईल की जेव्हा आपण याचा रोल केला जाईल ते अतिशय सहज असा याचा रोल होईल, हे पहा। जेवढा बारीक किंवा मोठा आपल्याला बनवायचा असेल तेवढा सहज असा ह्याचा रोल होतो आहे, त्यामुळं आपण हे लाटून घेतलेलं आहे। त्यानंतर आता हे सर्व पानांचं मी शिरा काढून आणि लाटणं फिरून घेतलेलं आहे याच्यावरती। आता त्यानंतर आपल्याला सारण बनवण्यासाठी इथं एक कप बेसन पीठ घेऊया। त्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, त्याचबरोबर आता यामध्ये एक अर्धा चमचा जिरं घालूया। त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, एक चमचा पांढरे तीळ आणि त्यानंतर इथं मी आलं लसूण आणि एक मिरची घेतलेली आहे ते आपल्याला ठेचून टाकायचं आहे। त्यानंतर आता एक अर्धा चमचा आपण यामध्ये गरम मसाला टाकून घेऊया आणि चिमूटभर लाल तिखट टाकायचं आहे आणि सगळ्यात शेवटी आपण एक अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे। लिंबाच्या रसाऐवजी चिंचेचा कोळ जरी घातला तरी आळूवडी खायला अतिशय छान तयार होते। आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊया आणि पाणी घालून मिक्स करून घेऊया। पाणी घालून आता हे मिश्रण जे आहे ते आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, हे पहा। आपलं हे मिश्रण जे आहे ते असं तयार झालेलं आहे, थोडंसं घट्ट आहे त्यामुळं अजून थोडं पाणी घालूया आपण यामध्ये आणि चांगलं फेटून घेऊया। आणि हे आपलं मिश्रण जे आहे अशा पद्धतीनं आपण हे तयार करून घेतलेलं आहे। आता आपण हे आळूवडीला लावून घ्यायचं आहे। आता ही उलटी करून घ्यायची आहे, आळूचं हे पान जे आहे ते उलटं करायचं आहे पान आपल्याला। आणि त्याच्यावर आता हे सारण जे आहे ते आपण लावून घेऊया। आता हे लावून झालेलं आहे, त्यानंतर आता दुसरं पान ठेवायचं आहे आपल्याला याच्यावर। आता खालचं पान हे मी असं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर विरुद्ध दिशेने आपल्याला हे पानं एकमेकावरती ठेवून द्यायची आहे। विरुद्ध दिशेने ठेवल्यामुळं हे रोल करताना आपल्याला सोपं जाणार आहे। त्यामुळं आता परत आपण हे सारण जे आहे ते पूर्ण पानावर लावून घेऊया। आणि आता एकावर एक मी चार पानं लावून घेतलेली आहेत आणि आता हे कडेचे जे भाग आहे तो आपल्याला आतमध्ये घ्यायचा आहे असा, जेणेकरून ह्यातलं सारण जे आहे ते बाहेर येऊ नये म्हणून आपण ह्याची कडेची बाजू जी आहे ती आत घेणार आहोत। अशा पद्धतीनं आणि आता आपण याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे। पीठ लावून घेतल्यानंतर आपण आता याचा रोल जो आहे तो तयार करून घेऊया, हे पहा। आता याचा आपण रोल करून घेऊया। पानांवरती लाटणं फिरवल्यामुळं रोल अतिशय सहजरित्या झालेला आहे। आणि आता इथं रोल करून घेतलेले आहेत आपण इथं,
आता हे 15-10 मिनटांसाठी आपण स्टीम करून घेणार आहोत। त्यासाठी इथं कढईमध्ये पाणी ठेवून त्यावर चाळणी ठेवलेली आहे, त्यामध्ये आता हे रोल ठेवून याच्यावर झाकण ठेवून 10 मिनटांसाठी आपण हे असं ठेवून देणार आहोत। आता याच्यावर झाकण ठेवूया आणि 10 मिनटानंतर आता आपण हे रोल जे आहेत ते काढून घेतलेले आहेत, आता थंड करून घ्यायचे आहेत आणि मगच आपण हे कापून घेऊया। आता हे बऱ्यापैकी थंड झालेले आहेत, आपण आता हे कापून घेऊया। हे पुढचा जो भाग आहे तो पातळसर कापून घ्यायचा आहे आपण, हे पहा। आणि त्यानंतर आता ही मध्यम अशा याच्या वड्या ज्या आहेत त्या कापून घेऊया, हे पहा। अतिशय सुरेख अशा आपल्या वड्या ज्या आहेत तयार झालेल्या आहेत। आता सर्व वड्या ज्या आहेत त्या इथं मी कापून घेतलेल्या आहेत, आता आपण ह्या तळून घ्यायच्या आहेत। त्यासाठी इथं मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। आता या वड्या ज्या आहेत त्या आपण यामध्ये तव्या ह्या पॅनमध्ये ज्या आहेत त्या सर्व तेलामध्ये सोडून घेऊया आणि मध्यम आचेवर चांगल्या कुरकुरीत अशा आपण ह्या वड्या ज्या आहेत त्या चांगल्या तळून घेऊया। खरपूस रंगावर अशा आपण ह्या वड्या ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत, आता ह्या काढून घेऊया। आणि आता इथं सर्व वड्या ज्या आहेत त्या आपल्या तळून झालेल्या आहेत, हे पहा। अतिशय सुरेख अशा आपल्या ह्या आळूवड्या ज्या आहेत त्या तयार करून खाण्यासाठी तयार आहेत, हे पहा। अतिशय सुरेख आपल्या वड्या ज्या आहेत त्या बनवून तयार झालेल्या आहेत। तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तोपर्यंत नमस्कार।